सर नमस्कार. नमस्ते. आपलं पूर्ण नाव? माझं नाव अविनाश विश्वनाथ राऊत. राहणार वरकुटे खुर्द तालुका इंदापूर जिल्हा पुणे. बर. आज आपण हा जो फिल्टर लावला आपल्या बोरवेलला, काय प्रॉब्लेम येत होता तुम्हाला बोरवेलचा? मला अगोदर साल्टेशनचा भरपूर प्रॉब्लेम यायचा, पण आता हे लावल्यापासून आमचं वॉटर बऱ्याचशा प्रमाणामध्ये सॉल्टचं प्रमाण कमी झालं आहे आणि ते सॉफ्ट पण झालेलं आहे. बर. आता काय काय आहे सर आपल्या इथं टोटल? आपल्याकडे डेअरीचा प्रोजेक्ट आहे, गाईचा गोठा आहे आणि काही राहील तर आपण शेतीसाठी पण ते वापरतो. टोटल आता किती प्रोसेसिंग युनिट आहे, किती हजार? साधारणतः 5,000 लिटरपर्यंत प्रोसेस युनिट आहे. काय नावाने आपले? राम डेअरी नावाने आहे इंदापूरमध्ये. आणि गाई म्हशी वगैरे किती जातात? गाई म्हणजे आपल्याकडे 300 गाई आहेत आणि त्यांच्या पिण्यासाठी आणि वापरण्यासाठी आपण सगळं पाणी वापरतो. सर थँक्यू सर. थँक्यू. आता आपण तकलाव दिली आता वारे बिरे त्याला उभं किंवा अडवता